कसा फिश करी तर अफलातून. चला आता जेवूया. अंडा ग्रेव्ही, वडे सागोती आहे, सोलकढी आणि ताटा लागले रे बा. ही चिकन थाळी. चिकन थाळी आहे ना. हे बघा. आणि ह्याच्या खाली एवढा शांत वाटतं ना हे. आपण आता शेतीच्या बागेमध्ये फिरा गेलो. हे बघा इकडे आंब्याची बाग आहे बघा. आंबे लागले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललो आपल्या एका मित्राच्या रेस्टॉरंटवर जेवणासाठी. तर मी असं आहे, सृष्टी हा, श्रेयश हा आणि आपल्या पुढे भेटलेले लकी कांबळी आणि त्यांची फॅमिली. फोन येतात त्यांचं. तर चला आता डायरेक्ट लोकेशनवरच जाऊन आपण बोलाया, कारण ऊन पण भरपूर आहे. चला तर निघाया. जाऊन पोचलो आम्ही आपल्या मित्राच्या व्यंजन रेस्टॉरंटवर. चिरंजीवी व्यंजन रेस्टॉरंट. हा रेस्टॉरंट असा मालवण देवगड रोडला किंवा आचरा देवगड रोडला तिथे आम्ही इलो. तर आम्ही आज खास जेवणासाठी इलो ह्याच्याजवळ. तर जा हे आतमध्ये जाऊया, बघूया कोण कोण इलेच खास. तर आपल्यासोबत असत फेमस यूट्यूबर अमोल सावंत आणि अधिराज फूडच्या मालकीन. हे का ओळखतात सगळे. मनोहर, अमोल, आरुश्री खाया. मेले येताना एकटोच येतोस रे. आणि लकी कांबळी काय काय म्हणतात. तर आपल्या क्षितिजने कोकम सरबत दिलं ना. चर्स. लकी दादा आतमध्ये शूट करतात हे किचन मध्ये. आता अक्षय इलो. मित्रांनो, आपल्यासोबत क्षितिज आहे. तर क्षितिज, आपलं जे रेस्टॉरंट आहे त्याचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे? तर आपलं रेस्टॉरंट जे आहे ना, हे मालवण आणि देवगडचं ऑलमोस्ट मधोमध आपण म्हणू शकतो. तर मालवणवरनं तुम्ही आलात तर आचरा थिटावरनं 1.5 किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूला आपलं रेस्टॉरंट आहे आणि आपली आंब्याची बाग आहे. आणि देवगडवरनं जर तुम्ही आलात तर जवळपास 22 किलोमीटर नंतर कुणकेश्वर देवळापासून साधारण 15 किलोमीटर नंतर उजव्या बाजूला आपलं रेस्टॉरंट तुम्हाला असं दिसणार. आपण आता शेतीच्या बागेमध्ये फिरा गेलो. हे बघा इकडे आंब्याची बाग आहे बघा. आंबे लागले आहेत. क्षितिज, आपल्या बागेत कोणत्या कोणत्या प्रकारचे आंबे असतात? तर आपल्याकडे प्रामुख्याने बघायला गेलं तर हापूस आंबा हा आपण व्यावसायिकरित्या लावतो. आणि त्याऐवजी जवळपास 12 ते 13 प्रकारचे आपल्याकडे आंबे आहेत, ज्यामध्ये आपण हापूस आहे, पायरी आहे, मग आपण प्रोडक्ट्स जे बनवतो त्यासाठी रायवड आपल्याकडे आहे. मग एक असा आंबा आहे टॉम ॲटकिन्स म्हणतो, रसाळ आंबा आहे तो बाहेरून लाल रंगाचा होतो. मग तोतापुरी आंबा आहे, जो तुम्ही शाळेच्या बाहेर मोठा आंबा खायचा मीठ लावून, तर तो तोतापुरी आंबा आहे. नीलम आपल्याकडे आंबा आहे. मग दूधपेढा आंबा आहे. केशरची आपल्याकडे बरीचशी जवळपास 50-60 कलमं केशरची आहेत. तर असेच बरेचसे 12 ते 13 प्रकारचे आपल्याकडे आंबे आहेत. प्रत्येक आंबा हा पटकन माझ्या लक्षात येत नाही आहे, पण जवळपास 13 प्रकारचे आंबे आपल्या आणि कोणती कोणती आपल्याजवळ झाडं आहेत? आता आंब्याच्या ऐवजी आंबा हा आपण व्यावसायिकरित्या लावलेला आहे, पण आपल्याला फळांची आवड असल्यामुळे, माझ्या वडिलांना, लहान मुलाला फळांची आवड असल्यामुळे आणि आपल्याकडे जागा असल्यामुळे ना, आपण अनेक प्रकारची फळं लावलेली आहेत. त्यामध्ये आपण अननस लावलेला आहे, मग अनार लावलेला आहे, मग त्यासोबतच रामफळ आपल्याकडे आहे, मग फणस आपल्याकडे आहे, चिकू आपल्याकडे आहे. तर जे काही आपण विचार करतो ना की हा फळ आपल्याकडे असावा किंवा हा फळ आपण बाजारातनं घेऊन खातो, तर ते सगळं आम्ही एक एक्सपेरिमेंट करून आपल्या बागेत लावून बघितलं आणि ते सगळं देवाच्या कृपेने आणि जे काही आपण देखरेख करतो तर त्यांनी ते फळं चांगली धरलेली आहेत. आता आपण ड्रॅगन फ्रूटचे पण काही झाडं लावलेली आहेत, पण आता ड्रॅगन फ्रूटची देखभाल कशी करायची याबद्दलची काही माहिती आपण घेत आहोत. तर 1-2 वर्षामध्ये ड्रॅगन फ्रूटही आपल्याला आपल्या बागेतला खायला मिळेल. पण ही जी फळं आहेत ना, ही आम्ही स्वतःसाठी लावलेली आहेत आणि कधी काही तुमच्यासारखी मित्रमंडळी येतात तर त्यांच्यासाठी आपण ही फळं देतो. नक्की नक्की, थँक्यू. हो काय करता? आंबे धरले सगळे गळले आता. आणि हे कसलो आंबो पायरी. हा लहान म्हणून लक्षात येणार नाही. आणि लाल होतो ना तो आंबा मोठा झाल्यावर. काय काय म्हटलं? टॉम ॲटकिन्स करून एक आंबा आपल्या बागेत आहे. तो आंबा जसा मोठा होतो ना, अच्छा, बाहेरून एका बाजूने लाल रंग होतो. ओके. हा आंबा लाल व्हायला सुरू झाला. हां होय. हा रसाळ आंबा असतो, त्याला चोपून खाऊ शकता तुम्ही किंवा कापूनही खाऊ शकता. रेषे असतात त्याच्या आतमध्ये खूप.
तर याला म्हणतात टॉम ॲटकिन्स. हा आंबा बऱ्यापैकी मोठा होतो आणि मोठा झाला ना तर एका बाजूने म्हणजे एक पूर्ण बाजू त्याची लाल असते, जी बाजू एकाच बाजू लाल होते त्याची. एकाच बाजूला लाल होते ती. बघ आणखी मोठा आंबा कुठे असेल ना, हा हा तर दिसतोय बघ. हा बाबा इथे आहे खाली, हा बघ पूर्ण पूर्ण लाल होतो, एकदम लाल. हो ना, हे आंबे आपले लाल. हा हे बघ. एका बाजूने लाल झालो होतो आंबो. आणि हे कसले, खायचो. हे पण सेम आहे ना, तोच ना. काय म्हणतात झाडाचा आंबो. टॉम ॲटकिन्स. टॉम ॲटकिन्स. टॉम ॲटकिन, पहिलंच नाव ऐकलं ना आंब्याचं. काय असतं माहिती आहे, आणखीन एक माहिती देतो. आता टॉम ॲटकिन्स जर आपण म्हणतो तर आपल्याला वाटतं की अरे टॉम ॲटकिन्स म्हणजे बाहेरच्या देशातलं वगैरे आंबा वगैरे काय असेल. तर काय असतं, बरीचशी अशी संशोधन करणारी मंडळी असते जे काय करतात की एक आंबा आणि दुसऱ्या आंब्याची कलमं ही जोडतात आणि नवीन काहीतरी बनवायचा प्रयत्न करतात. आणि त्या जर नवीन कलमाला आंबा लागला तर त्या आंब्याला किंवा त्या झाडाला त्या माणसाचं नाव दिलं जातं. आता आपण अल्फोन्सो मँगो जे म्हणतो, हापूस जो मँगो म्हणतो, तर ते पण अल्फोन्सो डकॉर्क ह्या नावाच्या व्यक्तीने ती एक कलम तयार केलं होतं. आणि मग आता हा एक खूप मोठा प्रश्न आहे. काही लोक म्हणतात हा आंबा बाहेरून आपल्याकडे आणला होता, काही लोक म्हणतात हा आपल्या इथेच तो देवगड हापूस नाही, हापूस अल्फोन्सो मँगो तयार केला होता. तर त्यात आपण जाऊया नको. पण म्हणण्याचा उद्देश असा की नाव जरी तुम्हाला असं वेगळं टॉम ॲटकिन्स, अल्फोन्सो वाटत असेल तर ही झाडाची प्रजातीचं नाव हे व्यक्तींच्या नावावरनं त्यांच्यावर आलेलं आहे. अच्छा अच्छा. समजा हे आंबे आपल्या मागवचे असतील तर. तर आता बरेचसे आंबे, जसं आता टॉम ॲटकिन्स तुम्ही म्हणाल किंवा पायरी म्हणाल, तर हे सगळे आंबे आपल्याकडे अवेलेबल असतात सेलसाठी. पण कसं याचं प्रमाण खूप कमी असतो. बरोबर. तर त्यामुळे आम्ही जास्त काही प्रमाणात प्रमोट करत नाही. पण स्पेसिफिक जर कोणाला माहिती असेल की बाबा आम्हाला दूध पेढा आंबा, जो गेल्या वर्षी आम्ही खूप चांगला व्हिडिओ केला होता, अजूनही आम्हाला त्याचे फोन कॉल येतात. पण दूध पेढा आंब्याचा कलम आहे आमच्याकडे एकच आहे, पण खूप मोठा आहे, त्याला आंबे खूप धरतात. तर जर अवेलेबल असेल तर वेगवेगळ्या प्रकारचेही आंबे आपण तुम्हाला देऊ शकतो. पण जास्तीत जास्त हे हापूस, केशर आणि पायरी या आंब्यामध्ये आपण व्यवसाय करतो. जर कोणाला हवे असतील तर कॉन्टॅक्ट नंबर. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनच्या खाली आहे, तो आहे 9029401001. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप किंवा कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. ज्याप्रमाणे आंब्याची अवेलेबिलिटी असेल, त्या काळातलं जो काय आंब्याचा रेट असेल ते रेट तुम्हाला सांगण्यात येईल आणि आंबा कसं तुमच्यापर्यंत पोहोचेल ही सगळी माहिती तुम्हाला फोन कॉल किंवा व्हॉट्सॲपने आपण देऊ. ओके, नक्कीच. ओके, इकडे तोतापुरी आंबा लय मोठा रे. एके देऊन दिले कारण आंब्याचं वजन पण हां, एकच कलम आहे. हा एकच कलम आहे. पण ह्या हे, अमोल हे बघाय, या आंब्याजवळ टाकल्यावर एक आंबो पडलो, बेहोश जातलं रे तू. तर कसलं असं. आणि आंबे बघ, हे बघ केवढे आंबे बघ. आम्ही आता पुढच्या मित्रांनो, असे आंबे पहिल्यांदाच बघितलो आम्ही, अशी बहरलेली. कोकणात राहून ना रे अक्षय, आता या कोकणात राहून अशी बाग असं पहिल्यांदाच बघितलं हे आंबे आता असे. हे आंबे जरी तुम्हाला नवल वाटत असतील ना, तोतापुरी आंबा, तर या आंब्याची आपल्या प्रत्येकाची एक लहानपणीची आठवण आहे. प्रत्येकाला आठवत असेल की शाळेच्या बाहेर माहिती आहे कैरीवाला असायचा, चिंच द्यायचा, कैरी द्यायचा. तर तो जो आंबा द्यायचा ना, मोठे आंबे लाल रंगात द्यायचा, कधी कधी मीठ लावून द्यायचा, तर तो तोतापुरी आंबा असतो. कारण हा आंबा ना अजिबात आंबट नसतो. तुम्ही कच्चा पण त्याला खाऊ शकता आणि पिकल्यानंतर पण तुम्ही खाऊ त्याला शकता. हो, हा आंबा लासून असतात. भारी असतं बघ, एक नंबर. पावसात पण असतात. हे बघा, आणि ह्याच्या खाली एवढा शांत वाटतं ना. हे खाली येऊन बघ अमोल, हे झाडाच्या खाली आहे बघ, किती मस्त वाटतं, शांत. झाडाच्या खाली जाऊन बघूया. खतरनाक वाटतं रे. आंबे आणि आंबे बघू भारी वाटतं. हे कर, हे बघ जमिनीवर पडलं तरी बघ, हे ऐकत नाही. अरे झोपेन पण वाकणार नाही म्हणतात. झोपे मनोहर तो काय म्हणता येतात, झोपेन पण तुटणार नाही. भारी वाटला ना, कसा वाटला, पोट भरला ना. आता जेवची गरजच नाही. क्षितिज, आता आपण कुठे जातो. आता आपण मौत का कुवा तुम्ही बघितलंय, जे हा, जत्रेत बघितलंय. बघितलं. प्रॅक्टिस हे करतात येऊ. अच्छा, फोर व्हीलर वर पण येतात तेव्हाच रस्त्याच्या बाजूला. अरे मोठी अरे, आई शंभर बावडी काय तलावा. अरे केवढी रे मेले ही बावडी.
मोबाईल पडलो तर माका सांगू नका ए पावसाळ्यात पाणी ना तिथं त्या कायाकिंगच्या बोटी फिरव काय हरकत नाही बिंदास पण कल्या कायाकिंगच्या बोटी फिरव काय हरकत नाही त्याच्या पण आता तू बोट टाकलं तर पावसाळ्यात पाणी वर इल्याशिवाय तू बाहेर येऊ शकणार नाही. तर आपण इकडे येलो किचन मध्ये हे बघा दीदी आहे आपल्यासोबत हा घेऊन गेलेला आता आपण असो रेस्टॉरंट मध्ये आणि दीदी आता फिश फ्राय करता ही आपली अस्सल माशाची कढी हा बांगड्याची कढी आमरे आधी ही कढी बघूया आता कढीवर शक्यतो पापड जे देतो ते पण आपण स्वतःचे कांद्याचे पापड देतो कढी असत बाकी वेजचं जेवण आपण वेगळं ठेवतो किचन सांभाळण्यासाठी हे बघ, या मालकीण. असत आणि जवळच्या गावातनं आपल्याकडे मदत करायला काही ताया येतात तर मी असतो किचनमध्ये माझी बहीण असते भाऊजी असतात जर खूपच लोड असेल तर नेहा पण येते आणि कॅश काउंटरला डॅडी असतात बाबा असतात तर किचनमध्ये आम्ही एवढी माणसं असतो जे जेवण तयार करतो आणि बाकी मदत करायला आपल्याकडे जसे मी सांगितलं की चिंदरवरनं बाकी इतर गावांमधनं आपल्याकडे काही ताया मावशा येतात तर त्यांच्याकडनंही बरीचशी मदत आपल्याकडे होते. तर मित्रांनो आपल्यासोबत आहे दीदी दीदी आज काय काय आहे आज आपल्याकडे व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकार आहेत मासे चिकन सगळंच आहे वडे सागोती आहे आंबोळी आहे हे सगळं आपण करतोय हे आपण रोजच करतो कारण की तेवढे आपल्याला कस्टमर्सचं डिमांड असते आपल्याकडे प्री ऑर्डर सुद्धा असतात त्यामुळे कधी कधी आपल्याला मोदक उकडीचे मोदक पुरणपोळी हेही आपण करून देतो पण ते ओके. सगळे आपण प्री ऑर्डर प्रमाणे देतो ओके हे बघा हा वहिनी काय करते वडे करते वडे ताटा लागले रे बा ही चिकन थाळी चिकन थाळी आहे ना ही चिकन थाळी आहे चिकन थाळी विथ वडे ही फिश थाळी होय सागोती म्हणजे सागोती वडे सागोती वडे काय वास येताना घमघमाव हा काय बघ? हे वास घेता की काय पाटण बिटन काय नाही पुढे राहू पुढे राहू पुढे राहू तर क्षितिज रेस्टॉरंट व्यतिरिक्त आपल्याजवळ अजून काही आपल्याला इकडे हे प्रोडक्ट दिसतात ते पण आपलेच आहेत काय हो तर चिरंजीव व्हेंचर्स ह्या ब्रँड अंतर्गत आपण 3 व्यवसाय करतो एक आपलं व्यंजन रेस्टॉरंट आहे एक आमराई आहे आपल्या आंब्याची बाग जी आता तुम्ही बघितलात आणि त्या सोबतच चिरंजीव फार्म फ्रेश या अंतर्गत आपण विविध प्रकारचे मालवणी प्रोडक्ट्स बनवतो ज्यामध्ये 3 कॅटेगरीज आहेत एक म्हणजे मसाले आपण बनवतो पिठा आपण बनवतो सिरप्स आपण बनवतो आणि इतर लोणची आपण बनवतो तर ह्या सगळ्या प्रोडक्ट्समधलं एक वैशिष्ट्य असं आहे की यातलं प्रमुख घटक जे आहे हे आपण आपल्या स्वतःच्या बागेमध्ये तयार करतो म्हणजे तर आवळ्याचं लोणचं जर तुम्ही म्हणाल तर त्यातले आवळे जे आहेत त्याची झाडं आपल्या बागेमध्येच आपण लावलेली आहेत किंवा लिंबाचं लोणचं जर तुम्ही म्हणाल तर लिंबाची झाडंही आपण आपल्या बागेमध्येच लावलेली आहेत त्यातल्याच लिंबापासून आपण प्रोडक्ट्स तयार करतो ओके तर आपल्याजवळ काय तुझं एवढे प्रोडक्ट आहेत बघा अशी प्रोडक्ट असतात हे वडे पीठ कुळीत पिठी हे काय आहे मसाला हा पण मसाला ही गुलाबाची पाकळी ही कॅन्डी फणसाचे वेफर कापा सुका खोबरा चिक्कू आणि ही लोणची गाजर हळद गाजर लोणचे कैरी लोणचे परत आवळा लोणचे आवळा क्रश मुरांबाय लिंबू क्रश असे लोणचे आहेत हे सिरप आहेत हे कोकम सरबत हे भाजलेले काजू गर आणि तांदूळ वगैरे कोकम आहेत तर तुम्हाला पाहिजे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा हे जेवच्या तयारीत बसतो काय ते बघितलं काय काय जेवतं असतं काय रे झाला धावण झाला श्लोक झालं काय धावून कोण पडला अरे कसं काय लागलं कुठे अरे मग धावायचं नाही ना कोण कोण धावत होतास तू होतस हां चला तर आता आम्ही थँक्यू जेवून बसतो सगळे हे काय आहे कोळंबी थाळी कोळंबी थाळी एक फिश ही बांगडा हे वडे
सागोती वडे अरे बघ आधीच आडावून बसले पॉपलेट आधीच आडावून बसली ती बघ. चला आता जेवूया. अंडा ग्रेव्ही देन वडे वडे सागोती आहे, सोलकढी आणि जेवढं ह्यांचं अस्सल मालवणी एक नंबर. मांसाहारी जेवण रेडी. जेवढं ह्यांचं काय जाणार नाही तोंडात. कसं फिश करी तर आपलातून फिश करी हा स्पेशली आणि माटा मिळालो एवढं सुरमई सुरमय एक नंबर. एक नंबर. जेवढं अमोल कसं शाकाहारी जेवण मनोहर कसं सुपर एक नंबर. लकी व्हेजवाला कसं व्हेज जेवण. सृष्टी चांगलं ना वहिनी एक नंबर. घेतलंय कोलंबी काय मस्त होतं. इथं वायफाय आहे. क्षितिज जेवण मस्त होतं एकदम. थँक्यू सच्या. परत या. ओके नक्की आम्ही काय रोज पण येऊ येवा ना. ना. हो देते तुका पण तुमका मी रोज बोलवतो. नाही मी रोज पण बोलवतो. जेवण एकदम भारी होता, मजा आली. ओके बागेत वगैरे फिरा भारी मजा आलेली. आता परत इकडे आपण येऊया नक्की. 2026 जेवण भारी असा. हे तुम्ही 26 पण मध्ये असतं. 2026 नक्की इकडे यावा जेवण्यासाठी आणि तुम्ही रेस्टॉरंट आता व्हिजिट करा. हा, व्यंजन हेच नाही आधी तुमका आवडत आधी म्हण व्यंजन. व्यंजन रेस्टॉरंट मध्ये तुम्ही नक्की या. ओके सृष्टी कसं होतं जेवण जोरात बोल. मस्त होता. काय खाल्लं तू. चिकन वडे कोंबडी वडे. कोंबडी वडे कोंबडी वडे खाल्ल्या ना मस्त होता ना. छान होतं जेवण. ओके तुम्हाला माहितीये का नाही हे बघ हे आहेत ना, हे बाजूला 100 गौरव आहेत, त्याच्या बाजूला 5 पांडव आहेत. 1 2 3 4 5 आणि याच्या मध्ये कृष्ण उभा आहे म्हणून म्हणून त्याला त्याला कृष्ण कमळ म्हणतात. ह्या आमका आज पहिल्यांदा सांग. नाही माका माहित होता पण तुझ्या तोंडाने ऐकायचा होता. उगीच आता नाही शपथ. सांगितल्यावर बघ. मस्त जेवण होतं. ओके थँक्यू व्हेरी मच. खूप मस्त वाटलं. चला हो नक्की नक्की आपलंच रेस्टॉरंट येणार. होय आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा थँक्यू. आणि धन्यवाद पण. ओके मंडळ आभारी आहे. छान होतं जेवण. तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो घरी. खूप छान जेवण होता तिकडचा आणि त्यांच्या बागेतले आंबे बिबे बघून एकदम पोट भरला आधीच. कसा होता सृष्टी जेवण. मस्त होता ना. जेवण पण मस्त होता. जागा पण मस्त एकदम हवेशीर ना. तर एकदा नक्की क्षितिजच्या रेस्टॉरंटला भेट द्या. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.